मागच्या 17 दिवसांपासून पुण्यातल्या फुरसुंगी कचरा डेपोत कचरा टाकायला ग्रामस्थांनी विरोध केला, त्यामुळे जागोजागी कचऱ्याचे ढीग साचले. हा कचऱ्याचा प्रश्न पेटत असताना पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट, महापौर मुक्ता टिळक आणि आयुक्त परदेश दौऱ्यावरती गेले. दरम्यान पुण्यात परतलेल्या आयुक्तांनी ग्रामस्थांची भेट घेतली, मात्र संतप्त ग्रामस्थांनी आयुक्तांना अजिबात दाद दिली नाही. अभ्यास दौऱ्याच्या निमित्तानं नेते आणि अधिकारी परदेश दौऱ्यावर जातात, मात्र या दौऱ्यामध्ये ते नेमका कसला अभ्यास करतात हे नागरिकांना कधीच समजत नाही. कारण परदेशातील चकचकीतपणा आणि सुविधा फक्त नेत्यांच्या भाषणांमध्येच ऐकायला मिळतो. अशीच परिस्थिती पुणेकरांवर ओढावली आहे. पुण्यामध्ये जागोजागी कचऱ्याचे ढीग साचलेले आणि पालकमंत्री, महापौर आणि आयुक्त परदेश दौऱ्यावर असं पुण्यातलं चित्र. त्यामुळे पुण्यामध्ये कचऱ्याचं साम्राज्य पसरलंय. राजकीय इच्छाशक्ती किंवा महापौर ह्या लोकांना थोडीफार शहराबद्दलची जाण, एवढा मोठा प्रश्न पुणे शहरामध्ये आवासून कचऱ्याचा पडले असताना ह्यांच्या कार्यकर्त्यांकडनं महापालिकेमध्ये तोडाफोड होती, पण कचऱ्याचा प्रश्न चर्चेला जाण्याऐवजी हे परदेशात जातात. पालकमंत्री परदेशात, महापौर परदेशात, आयुक्त परदेशात, पुणे शहराला अक्षरशः वाऱ्यावर सोडून परदेशवारी करतायत. हे ह्यांना शोभण्यासारखं नाही. दरम्यान परदेश दौऱ्यावरून परतलेल्या आयुक्तांनी कचऱ्याप्रश्नी फुरसुंगीतल्या ग्रामस्थांची भेट घेतली, मात्र त्यांना ग्रामस्थांनी दाद दिली नाही. परदेश दौऱ्यावर जाण्यापूर्वी पालकमंत्र्यांनी कचऱ्याप्रश्नी आश्वासन दिलं, मात्र ते हवेतच विरल्याचं चित्र आहे. तर परदेशी गेलेल्या महापौर आणि पालकमंत्र्यांची बाजू पालिकेतील भाजप नेते लढवत आहेत. ह्याच्यामध्ये त्यांच्याशी बोलावं लागेल, कारण नवीन पर्याय आणि नवीन जागा मिळणं कोर्ट कचेऱ्या आता पूर्ण फुरसुंगीच्या ह्याच्यात कोर्टाकडनं आणि ट्रिब्युनलकडनं निकाल आलेले आहे. तर मोठ्या प्रमाणावर आहे तो अधिक क्षमतेने चालवण्याचं काम चालू आहे, पण कमिशनरही आत्ता येणार आहेत, आज किंवा उद्या बोलून त्याच्यातनं मार्ग काढू. आजही परिस्थिती कचरा डेपो जर बघितली असेल तर 700 टनापैकी 500 टनाचा कचरा आणि सराउंडिंग गावात 300 टनाचा कचरा येतो. तर आम्ही प्रयत्न करतो आहे आणि आम्ही त्यांना विनंती केली की बाबा आम्हाला पुणे शहराच्या सराउंडिंग बाबा वागोली असेल, तळेगाव असेल, अनेक ठिकाणी प्लँट आहे, बानेरचे प्लँट आहे, ते प्लँट सक्षम आम्ही करतो आहे आणि मग भविष्यकाळातल्या हा गावकऱ्यांचा प्रश्न आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करतो. पुण्याच्या महापौर मुक्ता टिळक या महिला सक्षमीकरणासाठी आयोजित परिषदेसाठी 8 दिवस मेक्सिकोत गेल्यात, तर पालकमंत्री गिरीश बापट 11 मे पर्यंत ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर आहेत. त्यामुळे कचरा प्रश्न कसा सुटेल याकडे पुणेकरांचं लक्ष लागून आहे. नितीन पाटणकर सह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, पुणे. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.